सरकारने कुठेतरी काम लावावं जेणेकरून माझी पुढची उदरनिर्वाह बघतील. कारण आता आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत ठीक आहे की माझं भागून जाईल, पण आई वडील गेल्यानंतर माझं काय पुढं? कारण तुम्ही नुसतंच म्हणता की दिव्यांगांना आम्ही काम लावू, दिव्यांगांना आम्ही असं करू, दिव्यांगांना तसं करू, मग का नाही करत? माझा हाच प्रश्न आहे फक्त. आणि पैशाशिवाय तर आजकाल काहीच भेटत नाही. एक दोन आहेत जे लोक मदत करतात. दिव्यांग व्यक्ती सर्वसामान्य लोकांसारखी कामं करू शकत नाही असं नेहमीच बोललं जातं. याचाच प्रत्यय पुण्यातील धनकवडी येथे आलाय. बापू हनुमंत वाघमारे हे जन्मापासूनच दिव्यांग आहेत. त्यांचं वय आता 42 आहे, पण अजूनही सरकारची दिव्यांगांसाठी असणारी कुठलीही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाहीये. 12वी पर्यंत शिक्षण झालं असून सरकारी योजनेसाठी ते प्रशासनाकडे खेटे घालून दमलेत. दोन्ही हात नसताना त्यांच्या आयुष्याचा संघर्ष हा सुरूच आहे. यांची जर आपण परिस्थिती बघितली तर हे जन्मताच यांना दोन्ही हात नाही आहे, त्यामुळे सर्व यांचं लिखाणकाम हे पायाने करतात आणि बाकी जे काही यांचं सगळं पायाने करतात. आणि असा हा युवक सध्या नोकरीच्या शोधामध्ये वनवन फिरतोय. सध्या मी काय नाही करत, फक्त एक सद्गुरू शंकर महाराज समिती म्हणून आहे, तिथली अध्यक्ष म्हणले की बाबा आमच्या समितीमध्ये येऊन बसत जा, तुला महिन्याला आम्ही 2-3 हजार रुपये देऊ, ह्याच्यावर आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही म्हणले. आणि मी कॉर्पोरेशनमध्ये 4 वेळा ट्राय केलेले आहे, 2 वेळा त्यांनी माझी भरती करून नाही घेतली. आणि 1 वेळा ज्यावेळेस माझी भरती होण्याचं वेळ आली त्यावेळेस काही नगरसेवकांनी अर्ज केला की ही जी भरती आहे ती अवैध प्रकारे आहे, मग त्यामुळे त्या भरतीवर स्टे आला, मग त्यामुळे ते पण माझी भरती नाही झालेली. अशी गेली जवळजवळ 12 वर्ष झालं मी पुणे महानगरपालिकेत चक्कर मारत आहे. सुभाष जगताप स्थायी समितीचे अध्यक्ष होते, त्यांनी बोलले मी तुला काम लावतो, त्यांनी पण काम नाही लावले. आणि आता सध्या सुनील कांबळे जेव्हा होते अध्यक्ष, त्यांनी पण बोलले मी तुला काम लावतो, त्यांनी पण काम नाही लावलेलं मला. म्हणून मग हे एका जे शंकर महाराज वसत आहे त्याच्या शेजारी शंकर महाराज मठ आहे आणि तिथं जे कार्यकर्ते आहेत काही काम करणारे, मग त्यांनी म्हणले की तू आमच्या इथं काम कर जा, तेवढंच तुला जे काही 1-2 हजार रुपये देतो आम्ही, जास्ती नाही देऊ शकत म्हणले, कारण आमच्याकडं तेवढे पैसे नसतात म्हणले. शंकर महाराज मठामध्ये सध्या काम करत आहेत, यांची जर आपण परिस्थिती बघितली तर हे जन्मताच यांना दोन्ही हात नाही आहे, त्यामुळे सर्व यांचं लिखाणकाम हे पायाने करतात आणि बाकी जे काही यांचं सगळं पायाने करतात. आणि असा हा युवक सध्या नोकरीच्या शोधामध्ये वनवन फिरतोय. आपली काय अपेक्षा आहे समाजाकडनं सरकारकडनं? समाजानं सहकार्य करावं आणि सरकारने कुठंतरी काम लावावं जेणेकरून माझी पुढची उदरनिर्वाह बघतील. कारण आता आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत ठीक आहे की माझं भागून जाईल, पण आई वडील गेल्यानंतर माझं काय पुढं? कारण तुम्ही नुसतंच म्हणता की दिव्यांगांना आम्ही काम लावू, दिव्यांगांना आम्ही असं करू, दिव्यांगांना तसं करू, मग का नाही करत? माझा हाच प्रश्न आहे फक्त. पैसे अडचणी येतात कारण काही नसल्यामुळं की आता आपण उद्या काय करायचं. आज ठीक आहे की कोणीतरी इथं फक्त सहानुभूती दाखवतं, तेवढ्या पुरतं अर्धा एक तास बरं वाटतं, पण नंतर पुन्हा काय मग? कारण पुन्हा जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला घ्यायची असते, पैसे नसतात आणि पैशाशिवाय तर आजकाल काहीच भेटत नाही. एक दोन आहेत जे लोक मदत करतात.